आज एक आपल्याला ॲक्टिव्हिटी करायची आहे आणि ती सुद्धा आपल्या मुलांना बरोबर घेऊन. मी तुम्हाला दाखवणार आहे बर्बॉन बिस्किट्स वापरून केक. अगदी सोप्पा आणि केक सुद्धा तव्यावर करायचे. चला सुरुवात करूया. केक करण्यासाठी इथे मी 250 ग्रॅम म्हणजेच मोजून सांगायचं झालं तर 25 बर्बॉनची बिस्किट्स घेतलेली आहेत. ती आता आपण मिक्सरला बारीक करून घ्यायची आहेत. हे बघू शकता किती असं छान बारीक झालेलं आहे. इथे मी पाऊण कप दूध घेतलेलं आहे. हळूहळू हे दूध घालून आपण हे सगळं बॅटर तयार करून घेऊया. हे बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी. केकचं बॅटर तयार आहे. आता हे आपण बाजूला ठेवू आणि ज्या डब्यात आपल्याला केक करायचा आहे सगळीकडे छान असं मी तूप लावून घेते. तूप लावून झाल्यावर बटर पेपर ह्याच्यात ठेवून घ्यायचं आहे आणि त्याला सुद्धा थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. केकची सगळी पूर्वतयारी झालेली आहे. एकीकडे मी तवा सुद्धा अगदी बारीक गॅसवर 5 मिनिटं तापवून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यात शेवटचा एक इन्ग्रेडियंट म्हणजे फ्रूट सॉल्ट हा घालायचा आहे, पण तो अगदी सगळी तयारी झाल्यावर आयत्या वेळेस घालायचं आहे. आणि फ्रूट सॉल्ट घातल्यानंतर लगेचच आपल्याला हे व्यवस्थित ढवळायचं आहे. सगळीकडे हा फ्रूट सॉल्ट नीट लागला पाहिजे. आता लगेचच आपण केकच्या डब्यात ते काढून घेऊया. छान व्यवस्थित असं पसरून घेऊया. हे असं थोडंसं टॅप करायचं आणि तापलेल्या तव्यावर आपण हे ठेवून घेणार आहोत. अगदी बारीक गॅसवर 15 मिनिटं बेक करून घ्यायचे. आपण चेक करून पाहूया. एखादी सुरी किंवा टूथपिक अशी आतमध्ये घालून ती जर अशी बाहेर आली तर ह्याचा अर्थ आपला केक झालेला आहे. गॅस बंद करूया आणि केक जोपर्यंत थंड होतोय तोपर्यंत आपण ह्याच्या आयसिंगची तयारी करूया. इथे मी एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे, ते मी गरम करत ठेवते. पाण्याला उकळी आलेली आहे. आता हे जे चॉकलेटचं बोल आपण घेतलेलं आहे तो त्याच्यावर ठेवायचा. हे बघा, बघू शकता हे आता मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. चॉकलेट छान मेल्ट झालेलं आहे. केक आता साधारण थंड झालेला आहे. तुम्ही बघू शकता ह्याच्या साईड्स ज्या आहेत ह्या सुद्धा सुटलेल्या आहेत. आता हा जो डबा आहे तो आपण ह्या प्लेटवर उलटा करायचा आहे. हा बघा केक झालेला आहे छान. आता कधी कधी काय होतं, आपण तव्यावर केल्यामुळे हे असं थोडंसं खालून जास्त हा होऊ शकतो. तर अशा वेळेस सुरी घेऊन ही वरचीच लेअर काढून टाकायची. आता आपण हा उलटा करून घेऊया आणि ह्याच्यावर आयसिंग करूया. आता हे सगळीकडे आपण पसरवून घेऊया. हे जे बिस्किट्स आहेत ह्याचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. ते आता आपण केकच्या साईडनी घालून गार्निश करूया. बर्बॉन बिस्किटचा केक मी केलेला आहे, पण तुमच्या मुलांबरोबर ही ॲक्टिव्हिटी जरूर करून पहा. कशी झाली आहे ते आम्हाला कळवा सुद्धा. आता इथे मी बर्बॉन बिस्किटं वापरली आहेत, पण तुम्ही अगदी कोणत्याही प्रकारची क्रीम बिस्किटं वापरून ह्याच प्रमाणात हा केक करू शकता. तुम्हाला जर अजून अशा काही सोप्या आणि मुलांना करता येण्यासारख्या रेसिपीज बघायच्या असतील तर मला नक्की कळवा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या भागात.